हरभरा आणि उडीद डाळीचे वडे करायचे आहेत आपल्याला. पितृपक्ष चालू आहे. हे पहा, हरभऱ्याची डाळ घेतली पाऊण वाटी आणि 1/4 उडीद डाळ घेतली आहे. हरभरा डाळ थोडी निवडून स्वच्छ करून घेतली आहे. उडीद डाळही आपण खडा वगैरे बघून घ्यायचा आहे. आणि आता ही एकत्र करून एकत्रच मी भिजवणार आहे डाळ. हे पहा, भांड्यात टाकून घेतलं आणि ही चांगली 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चोळून धुवायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही प्रोसिजर आदल्या दिवशी रात्री करायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला वडे करायचे आहेत. आता झाकून ठेवूया. 8 तास झालेत. हे पहा, डाळीवर जरा वरती जे आलेलं आहे ते सर्व पाणी आता आपल्याला एवढं पाणी लागणार नाही आहे. तर हे पाणी आपण सगळं काढून टाकूया. थोडं पाणी त्यात ठेवायचं आहे डाळीमध्ये. ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. फार बारीक वाटायची नाही आहे आणि पातळ वाटायची नाही. थोडंसं घट्ट होईल अशीच ती डाळ वाटायची आहे. आणि लागलं तर थोडंसं 2-3 चमचे आपल्याला पाणी टाकायचं, कारण आपल्याला वड्याला घट्टच डाळ लागते, म्हणजे असं घट्ट पीठ लागतं ते. त्यामध्ये 4-5 मिरच्या टाकून घ्यायच्यात. आलं असेल तर आलंही टाकून घ्यायचं आहे. लसूण टाकायचं आहे थोडा. लसणाच्या 7-8 पाकळ्या टाकून घ्यायच्या. आणि आता हे दळून घ्यायचे. जिरे टाकलेत 1 चमचा आणि थोडीशी हळद टाकूया. अर्धा चमचा हळद टाकून घेतली म्हणजे कलर छान येतो वाटल्या डाळीला. हे पहा, हे असं जाडसर मिश्रण वाटून घेतलं आहे. पाहू शकता, फार पातळ करायचं नाही आहे. खीर करायची कावळ्याला नैवेद्य ठेवण्यासाठी. हा आंबेमोहर तांदूळ आहे. याची खीर खूप छान होते. वास असतो याला, म्हणून याची एवढी आहे अर्धी वाटी खीर तांदूळ घेतलेत. आता हे धुवून घेते मी. याला वास छान येतो. जास्त चळून धुवायचं नाही हा तांदूळ, कारण हा चांगला वासाचा तांदूळ असतो. एकदा धुवून घ्यायचा आणि पाणी काढून घेतलंय बघा. आता थोडंसं आपण पाणी टाकून थोडंसं भिजत टाकू. थोडा वेळ भिजवायचं आणि मग मिक्सरमधून दळून घ्यायचं. आता झाकून ठेवूया. ही हरभऱ्याची डाळ भिजलेली वाटली मगाशीच. उडदाची डाळ थोडीशी टाकलेली, ती वाटली छान पैकी. लसूण हिरवी मिरची घालून वाटली. हळद घातली. आता त्याच्यात थोडंसं लाल तिखट टाकायचं. हे हिंग टाकते थोडा. लसूण हा ऑप्शनल आहे. लसूण चालत नाही चातुर्मासात काही जणांना, तर लसूण नाही घातला तरी चालेल. त्याच्यात थोडंसं हिरवी मिरची तर टाकलीच आहे, पण लाल तिखट थोडंसं टाकते जरा तिखट होण्यासाठी. आणि मीठ टाकायचं. लाल तिखट टाकले, हिंग टाकले आईनी. आणि हे तांदळाचं पीठ टाकते, म्हणजे जरा घट्टपणा येईल त्या पिठाला. वाटताना थोडीशी हळद टाकली होती. आता थोडीशी हळद टाकायची काही नाही, नको, पुष्कळ आहे त्याच्यात. हे थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आणि थोडंसं मीठ टाकते. पूर्ण मिक्स करून घ्यायचं चांगलं.
एकीकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि थोडासा खायचा सोडा टाकते मी त्याच्यामध्ये, मिक्स करते म्हणजे जरा फुगतात छानपैकी वडे. खायच्या सोड्याने चांगले खुसखुशीत पण होतात आणि चांगले आतमध्ये चांगलं तळले जातात. आतमध्ये छान मोकळे होतात आणि खुसखुशीत होतात. थोडीशी कणिक पण टाकते म्हणजे घट्टपणा येईल, आपल्याला हाताने थापता येईल त्याला वड्याला. बाइंडिंग येण्यासाठी आईने थोडे गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. घट्ट पाहिजे जरा ना म्हणून. जास्त टाकायचं नाही पीठ, जास्त पीठ झालं तर वडे पिठाळा होतात आणि त्याची टेस्ट चेंज होते. चांगलं मिक्स करून घेतलंय. लागलं 1 चमचाच टाकलं आहे आईने गव्हाचं पीठ, लागलं तर आपण थोडं टाकू नंतर. हे राहिलेलं गव्हाचं पीठ पण टाकून घेतले, म्हणजे एकूण 2 चमचे गव्हाचं पीठ टाकले, छोटे टीस्पून. आपला पोह्याचा चमचा आहे त्या हिशोबाने टाकलेला आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन आई वडा थापते. थोडासा पाण्याचा हात घेतला आहे आणि साईडला वाटीमध्ये थोडं पाणी घेतलं. आधीच एक वडा टाकून घेतला होता, दुसरा पण टाकलाय. फार मोठी आच ठेवायची नाही गॅसची, मध्यम आचेवरच वडे तळून घ्यायचे म्हणजे आतमध्ये ते तळले जातात चांगले. हे पा झालाय वडा, काढून घेते. चांगले तांबूस रंगावर वडे तळून घ्यायचे आहेत. हे पा छान झालाय वडा. असे गोल गोल वडे तळून घ्यायचे. तेलामध्ये वडा टाकला की तो लगेच वर खाली करायचा नाही आहे, थोडासा चांगला आतून होऊन द्यायचा आणि खालून पूर्ण तळापासून तो सुटला पाहिजे. हे पहा थोडासा वरती आला म्हणजे तो सुटलाय, तेलापासून तळापासून सुटलाय तो. बघा हे पहा थोडंसं आपण आता पालथा करून घेतलाय, वर खाली करून घ्यायचं. छान मस्त खुसखुशीत वडे होतात. हे पितृपक्षात वड्याला आणि खिरीला खूप महत्त्व आहे. पाहिजे तर सगळ्या डाळी थोड्या थोड्या भिजवल्या तरी चालतात. आपण फक्त मुगाची याची डाळ टाकतो, उडदाची आणि डाळीची हरभऱ्याची. हो आपापल्या पद्धतीने लोक करतात. काही जण कोणी तांदूळही टाकतं याच्यामध्ये, तांदळाच्या पिठाऐवजी तांदूळ पण भिजत घालायचे. मस्त झालंय बघा. आपण काढून घेऊया. खूप छान गोलगरीत झालेला आहे बघा. तेल थोडंसं निथळू द्यायचं आणि काढून घ्यायचं. मस्त आईच्या हातचे हे वडे खूपच छान होतात आणि तिची पद्धत आम्हाला सर्वांना आवडते. आता हा आंबे मोहर तांदूळ एक 10-15 मिनिटात वडे तळूपर्यंत आपण भिजू दिला थोडासा पाण्यात आणि आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. फार बारीक पण वाटायचं नाही आपल्याला, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. मी वाटून घेते. हे भाव जाडसरच आहे. तांदळाचे दाणे हे भाव जाडसर ठेवलेले वाटून घेतले. आता आपण खीर करून घेऊया. वडे तळून झाले, आता खिरीची तयारी चालू आहे आईची. हे पहा दूध तापायला ठेवले आईने. तसं तापलेलंच आहे, पण थोडंसं गरम झालं की हे खिरीचे तांदूळ वाटलेत ना, हे खिरीचे तांदूळ आत्ता वाटून घेतलेत मी, तर ते आता
त्याच्यात टाकते खिरीमध्ये त्याच्यात दुधामध्ये टाकायचं आणि आणि सतत त्याला ढवळत राहायचं, खाली लागू द्यायचं नाही खीर अजिबात. याला कंटिन्यू 7-8 मिनटं हलवीत राहायचं, खाली लागणार नाही अशा पद्धतीने. थोडासा मध्यमच गॅस केलाय, मोठा पण नाही छोटा पण लई बारीक पण. ते तांदूळ चांगले शिजले की मग त्याच्यात अजून दूध साखर टाकायची. बारीक वाटल्यामुळे जरा ते लगेचच शिजले. ते काय मिक्स झालं लगेच, घट्ट पण झाली ती. दूध टाकलं मी अजून त्याच्यात. आता साखर टाकायची, विलायची, बाकीचं. यातला तांदूळ शिजलाच आहे. आता यामध्ये अर्धा लिटर दूध आहे, त्या हिशोबाने आता साखर पाऊण वाटी घेतली आहे. या हिशोबाने मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. विलायची 1 टीस्पून आणि किशमिश घेतलेत थोडे. ड्रायफ्रुट्स वगैरे काय तुम्हाला टाकू शकता तुम्ही, काजू, बदाम, पिस्ता. हे चारोळी, खिरीला चारोळी पण टाकतात, तुम्ही टाकू शकता. थोड्या वेळाने यामधले किशमिश असे फुगून वर येतात आणि त्या खिरीची टेस्ट खूप छान लागते किशमिशमुळे. हे पहा, आपली खीर तयार झाली आहे. घट्ट तर झालीच आहे छानपैकी, पण शिजली पण चांगली. बारीक तांदूळ जरा बारीक वाटल्यामुळे ती पटकन शिजली. तरी 10 मिनटं लागले त्याला हलवायला मला. आधी 7-8 मिनटं हलवून घेतली, शिजवून घेतलं ते, आणि मग त्याच्यात अजून दूध, साखर, वेलदोडे सगळं टाकलं. झाली बघा, हे छानपैकी उकळी पण आली तिला. अशी खीर घरातील वृद्ध व्यक्तींसाठी खूप चांगली आहे. काही जण काजू बदामचे तुकडे टाकले तर म्हाताऱ्या माणसांना खाता येत नाही, पण अशी जर खीर केली तर वृद्धांना देखील चांगली खाता येईल. बंद करते, गॅस बंद करते आता मी. झाली खीर, गॅस बंद केलाय. आता आपण खीर वडा वाढून घेऊया. खीर ही खीर तांदळाच्या खिरीचं खूप महत्त्व आहे पितृपक्षात. आणि आता साईडने आपल्याला वडे ठेवून घ्यायचे सर्व. हे सर्व वडे थोडा आकार छोटा मोठा होऊ शकतो, पण चवीला खूप छान लागतात हे वडे. खुसखुशीत असे हे वडे तुम्ही सुद्धा करून पहा. नगरची आजीची ही रेसिपी आवडल्यास आमचं चॅनल नगरची आजी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमचा व्हिडिओ खीर वडा हा व्हिडिओ जर आवडला तर अवश्य लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. खूप छान झाली डिश आजची. आता खिरीवर तूप टाकतीये. मस्त अशी ही हा खीर वडा सुपर झालाय बघा. हे पहा, त्यातले ते किशमिश सुद्धा बघा छान फुगलेत. सुंदर अशी ही डिश झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.